पक्षप्रवेशासाठी उपस्थित असलेले सन्माननीय केसरकर साहेब, सन्माननीय माझे मित्र सचिनजी वालावलकर, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर व सर्व शिवसैनिक, आज खरोखर वेंगुर्ल्यासाठी एक चांगला दिवस आहे। कारण बाळू परब यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि मला निश्चित माहिती आहे की बाळू परब यांच्या प्रवेशाने निश्चितच शिवसेनेची ताकद वाढलेली आहे, यात कोणतीही शंका नाही। बाळू परब, तुम्ही आणि तुमचे जे जे सहकारी आले, जिल्हा प्रमुख या नात्याने मी आमच्या कुटुंबात त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना विश्वास देतो। इथं तुमची कामं असतील, तुमच्या अडचणी असतील, तुमच्या काही गरजा असतील, त्या निश्चितपणे आम्ही एक कुटुंब म्हणून निश्चितपणे पूर्ण करू। बाळू परब तुमचं खूप दिवस चाललं होतं, आज येणार उद्या येणार, जवळजवळ 2 महिने मी ऐकतोय आणि आज तो सोनियाचा दिवस आज उजाडला आणि बरं वाटलं की तुम्ही निवडणुकीच्या आधीच येत आहे आणि या निवडणुकीत तुमची आम्हाला गरज होती आणि निश्चितपणे वाटतं महायुतीसाठी तुम्ही निश्चितपणे फायदेशीर ठराल। सचिनजी वालावलकरांनी सांगितलं की आम्हाला महायुतीतनं शिवसेनेला 2 जिल्हा परिषद 5 पंचायत समिती मिळालेल्या आहेत। यांचा तुम्हाला प्रचार करायचाच आहे, कारण तुम्ही तालुका प्रमुख होता, प्रत्येक गावामध्ये तुमची ओळख आहे, तुम्ही कामं केलेली आहेत आणि तुम्ही आपल्या भाषणात बोललात की दीपकभाई, राष्ट्रवादी पासून तुम्ही दीपकभाई बरोबर आहात। त्यामुळे तुम्हाला माहिती आहे दीपकभाई कामं केले तरी सांगत नाहीत। मागच्या वेळी त्यांनी 25,000 कोटीची कामं या मतदारसंघात केली, पण कधी ते मी केलं असं कधी सांगत नाहीत। त्याचा निश्चित फायदा येणाऱ्या काळात तुम्हाला होईल। तुमच्या लोकांची कामं तुम्ही दीपकभाईंकडनं निश्चित करून घ्याल। मारू नका, तो लहान आहे तो। निश्चितपणे तुम्ही दीपकभाईंकडनं तुमची कामं पूर्ण कराल। तुमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या कामं अपेक्षा तुम्ही निश्चितपणे पूर्ण कराल। ही जी निवडणूक आहे महायुती झाल्यामुळे निश्चितपणे आपल्याला सोपी होईल। जे कोण सन्माननीय केसरकर साहेब उमेदवार देतील त्यांचं आपल्याला काम करायचं आहे। मला वाटतं 21 तारीख फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे, त्याच्यामुळे सचिनजी वालावलकरांनी कायमच या निवडणुकीत नाहीत, कायम ते जबाबदारी घेत असतात। त्याच्यामुळे कधी फॉर्म भरायचे ते त्यांनी ठरवावं। एबी फॉर्म माझ्याकडे आहेत, जर सकाळी तुमच्याकडे मी ते निश्चितपणे पाठवण्याची व्यवस्था करतो। दीपकभाईची चर्चा करून निश्चितपणे तुम्ही त्याचा निर्णय घ्याल। सचिनजी वालावलकर सांगत होते की सावंतवाडी संजू परब प्रवेश घेत असतात, पण तुम्ही काय कमी प्रवेश घेत नाहीत। तुम्ही सुद्धा तुमच्या माध्यमातून, तुमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून प्रवेश घेत असतात। पक्ष संघटना वाढवण्यासाठी तुमचं मोलाचं योगदान हे कायम पक्षाला लाभलेलं आहे। तुम्ही अनेक विकास कामं आणलीत, कारण एक विकास काम आणायला काय करावं लागतं हे आम्हाला माहिती आहे। सचिनजी वालावलकर यांनी सुद्धा खूप कामं आणली, पण ते सुद्धा श्रेय घेत नाहीत आणि राजकारणात जर श्रेय घेतलं नाही तर त्याचा फायदा होत नाही। त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, जर काम केलं तर आपण केलं म्हणून सांगायचं असतं, नाहीतर तुम्ही केलेलं काम काही जण मी केलं म्हणून सांगून त्याचा फायदा घेतात। त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे, जी कामं करतात ती तुम्ही केली हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, आपला पक्ष वाढवला पाहिजे। मी जास्त काही न बोलता परत बाळू परब आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं मी परत एकदा पक्षात स्वागत करतो आणि जास्त काही न बोलता दीपकभाई यांची परमिशन घेऊन थोडंसं, सचिनजी माफ करा, दोडामार्गला मीटिंग लावली, त्याच्यामुळे आता मी दोडामार्गला जायला निघतो। भाईंची मी परमिशन घेतलेली आहे, त्याच्यामुळे
तुम्हाला सर्वांना नवीन वर्ष चालू आहे, हे वर्ष सुख समृद्धी जावं अशी परमेश्वराला प्रार्थना करून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.